नमस्कार, बी मराठी या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे। फक्त मुठभर हा पदार्थ चावून चावून खा, छातीत जमा झालेला संपूर्ण कप शोषला जाईल, खोकला काही क्षणातच थांबून जाईल। बघा, वातावरणातील थंडाव्यामुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे अनेकांना पटकन सर्दी होते, नाक वाहते, सतत शिंका येतात, खोकल्याची उबळ सुरू झाली की ती लवकर थांबत नाही, बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ जमा होतो। अशा वेळी खोकून माणूस बेजार होतो, पण कफ काही केल्या निघत नाही। अशा प्रसंगी हा अतिशय साधा असलेला उपाय खूप उपयोगी ठरतो। यासाठी फक्त 2च पदार्थ लागणार आहे। ते कसे वापरायचे आहेत यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। बघा, पहिला पदार्थ लागणार आहे ते म्हणजे फुटाणे। तुम्ही चवीने फुटाणे खात असालच। हे फुटाणे सर्दी, खोकला, नाक वाहणं, शिंका येणं, खोकला यावर खूप गुणकारी असतात। छातीत जमा होणारा कफ शोषून घेतात, त्यामुळे खोकल्याच्या विकारावर याचा योग्य परिणाम होतो। त्यानंतर दुसरा पदार्थ लागणार आहे लसूण। लसूण अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणांसोबतच खोकला, घशाचा संसर्ग अशा व्हायरल इन्फेक्शनपासून शरीराला वाचवतो, शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतो। आता बघा, या दोन्हीचा वापर कसा करायचा आहे तर मुठभर गरम फुटाण्यासोबत 3 लसणाच्या पाकळ्या कच्च्या चावून खायच्या। त्यानंतर मात्र पाणी प्यायचं नाही, अर्ध्या तासानंतरच पाणी प्यावं। दिवसातून 2 वेळा या पद्धतीने फुटाणे खा, छातीतील जमा झालेला कफ पूर्णपणे नाहीसा होईल, किंवा जर संध्याकाळी खाल्लात तरी खूप उत्तम। याच्याने सर्दी, खोकला, शिंका येणं, नाक वाहणं लगेचच बंद व्हायला मदत मिळेल। अत्यंत साधा असलेला पण तितकाच रिझल्ट देणारा हा उपाय करून बघा, इतरांना सुद्धा करायला सांगा आणि कसा वाटला ते कॉमेंट करून कळवा। धन्यवाद।